छात्रों को मेरा नमस्कार। मैं हूँ प्राध्यापक मिलिंद गायकवाड और आप देख रहे यश अकॅडमी। विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा सुरू होऊन 3 दिवस झालेले आहेत। या 3 दिवसांमध्ये जे प्रश्न आलेले आहेत ते बऱ्यापैकी आपण जे काही व्हिडिओज तयार केलेले आहेत त्या व्हिडिओज मधून आलेले आहेत असं विद्यार्थ्यांच्याकडून समजतं। आणि म्हणून हा जो व्हिडिओ असणार आहे, दिस इज द 7th व्हिडिओ। हा 7वा व्हिडिओ तुमच्या सेवेसाठी उपलब्ध करत आहे आणि आपण त्याचा फायदा घ्यावा असं मला वाटतंय। विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेच्या दरम्यान कीप वॉचिंग यश अकॅडमी। यश अकॅडमीचे सगळे व्हिडिओज यापूर्वीचे जरी पाहिले तरी चालू शकतात। जर सबस्क्राइब केला नसेल हा चॅनल, कारण बऱ्याच वेळा राहून जातं, तर चॅनल सबस्क्राइब करा। हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि यावर तुम्हाला तुमचं काही मत मांडायचं असेल, जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सुचवू शकता। कारण जेणेकरून या व्हिडिओची क्वालिटी आणि कंटेंट तुम्हाला जास्तीत जास्त दर्जेदार कसा देता येईल त्या दृष्टीने माझा प्रयत्न असणारा आहे। आपण आता सुरू करतोय। या व्हिडिओमध्ये जे प्रश्न असणारे आहेत ते आतापर्यंत जे काही 3 दिवसामध्ये परीक्षा झाली असणार आहे त्याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न की जे येण्याची शक्यता, कारण बऱ्याच वेळा असं राहून जातं आणि त्या मधून काही वेगळे प्रश्न हे परीक्षेला येऊ शकतात, म्हणजे त्या दृष्टीनं या प्रश्नांची मांडणी इथं केलेली आहे। दिस इज द फर्स्ट क्वेश्चन टू यू। Which among the following metals crystallizes in simple cubic closed packed structure? A. Iron, B. Polonium, C. Copper, and D. Gold. Come on, tell me what is the exact option of this question. कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही टाइप करू शकता हा व्हिडिओ पाहत असताना। एक आणि एकच उदाहरण आहे सिंपल क्यूबिक क्लोज पॅक स्ट्रक्चरचा, and that is nothing but polonium. This is the only one metal which crystallizes in SCC. Okay, next question, second question to you. The coordination number of an atom in FCC lattice is A12, B8, C4, D6. Coordination number in face-centered cubic closed packed structure. Tell me what is the exact answer. बताओ क्या इसका सही आंसर है। कोऑर्डिनेशन नंबर आपको मालूम होना चाहिए, that the number of atom is in contact with how many atoms, or one atom is in contact with how many other atoms. 12 is the answer. A is the correct answer option. Third question, this is numerical from solid state. Niobium forms BCC structure. The density of niobium is 8.55 gram per cm cube and edge length of this unit cell is a 330.6 picometer. How many particles are present in 0.5 gram of niobium? This is simple question, but the formula, you have to use the formula. So selection of formula is very important. What is given? The BCC structure of niobium is given. The density is also given. Edge length is given. And you are asked the how many, that is the number of particles present in 0.5 gram of niobium. Options are A 3.25 into 10 raised to 21, B 3.25 into 10 raised to 19, C 1.62 into 10 raised to 21, D 16.2 into 10 raised to 21. So which formula should be used to calculate the number of particles in X gram? This is the formula.
number of particles in x gram unit cell. X is the quantity given 0.5 gram. N is the number of particles. Here niobium forms BCC. So the number of किती असणार आहे त्यामध्ये BCC मध्ये 2, बरोबर आहे. Divided by this symbol indicates or represents density 8.55 gram per cm cube. A cube is the edge length. So a cube, if you put these values in this formula, you will get the correct answer of this multiple choice question is this one. A is the correct answer option. मला वाटतंय समजतंय का? कळत नसेल तर तसंही सांगा की एक्सप्लेनेशन कसं असलं पाहिजे ते कमेंट बॉक्स मध्ये आपण टाकायला काहीच हरकत नाही. अगला सवाल क्वेश्चन 4th. Which of the following compound shows both Frenkel and Schottky defect? This is very tedious question. या प्रश्नामध्ये त्यांनी जे एक्झाम्पल्स दिले ते आपण बघूया. A AgCl, B NaCl, C AgBr, D KCl. काय उत्तर असणार आहे सांगता येईल? कमेंट बॉक्स मध्ये टाका. आता यामध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की हे जे काही आयोनिक कंपाऊंड्स असणारी आहेत त्यामध्ये 3 अशी एक्झाम्पल दिलेत की Cl इज अ कॉमन, म्हणजे त्याची ॲटॉमिक साईज तिन्ही आयोनिक सॉल्ट मध्ये सेम आहे. आणि नंतर एक C मध्ये AgBr मध्ये Br. आयनची आयोनिक साईजची तुलना केली तर Br ची आयोनिक साईज सगळ्यात जास्त आहे. Na प्लस K प्लस हे NaK जे असणार आहे ते अल्कली मेटल्स आहेत आणि Ag इज अ डी ब्लॉक एलिमेंट, म्हणजे तो 4D सेरीजचा एलिमेंट असणारा आहे. म्हणजे यू हॅव टू कम्पेअर दी कटायोनिक अँड आयोनिक साईज. हा एक भाग आहे याच्यामध्ये. आता इथं असं एक्झाम्पल शोधायचं आहे. यू हॅव टू सिलेक्ट ए सच आयोनिक कंपाउंड विच एक्झिबिट्स और शोज बोथ फ्रेंकेल डिफेक्ट एज वेल एज अ शॉटकी डिफेक्ट. तुम्हाला नेमका आपको मालूम होना चाहिए कि फ्रेंकेल डिफेक्ट में क्या होता है और शॉटकी डिफेक्ट में क्या होता है. तो शॉटकी डिफेक्ट में होता क्या है कि कटाइंस एंड अनियंस बोथ गेट आउट ऑफ लैटिस. सो इक्वल नंबर ऑफ कटाइंस एंड अनियंस लीव देयर लैटिस साइट्स creating vacancies. And in Frenkel defect, generally cations they are having smaller size. So when cations leave the lattice sites, they occupy the interstitial sites. So this is the difference between these two defects. But you have to find out A or C. मग आता इथं आयोनिक साईज कोणाची मोठी असणार आहे तर Br ची. सो AgBr इज द करेक्ट आन्सर ऑप्शन विच शोज बोथ फ्रेंकेल अँड शॉटकी डिफेक्ट. 5th क्वेश्चन. द डिस्पर्स फेज अँड डिस्पर्शन मीडियम इन सोप लॅदर आर रिस्पेक्टिव्हली A लिक्विड अँड गॅस, B गॅस अँड लिक्विड, C सॉलिड अँड गॅस, D सॉलिड अँड लिक्विड. So first is the disperse phase and second is the dispersion medium. You know that dispersion medium is always present in large quantity or amount as compared to disperse phase. So which one is the correct answer? Come on, tell me. क्या है सही आंसर इसका क्या हो सकता है? तो सॉफ्ट लेदर जो असणार आहे तो इट इज नथिंग बट फोम, is one of the colloidal system in which gas is dispersed in liquid. So B is the correct answer option of this question. Next, 6th question to you. Which of the following is the correct expression? Which of the following is the correct expression for a weak base in accordance with Ostwald dilution law? Ostwald dilution law जो असणार आहे त्याच्या अनुषंगानं वीक बेस साठी करेक्ट एक्सप्रेशन कोणतं असणार आहे, किंवा वीक ऍसिड साठी सुद्धा विचारलं जाऊ शकेल. फक्त इन्स्टेड ऑफ KB तिथं काय असणार आहे KA. दिस इज द डिफरंट ऍसिड डिसोसिएशन कॉन्स्टंट अँड बेस डिसोसिएशन कॉन्स्टंट.
For this you can use this expression, म्हणजे डिसोसिएशन इक्वेशन तुम्हाला माहित आहे, त्यावरून डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेस concentration of B plus ion into concentration of OH minus ion divided by concentration of BOH. If we put the values, तुम्हाला ते आता आठवायला पाहिजेत, आणि त्या जर व्हॅल्यूज ठेवल्या आपण तर यामध्ये करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे KB is equal to C. You know that C is equal to 1 upon V. So instead of sometimes in the equation alpha square divided by 1 minus alpha into V असं पण दिलं जाऊ शकतं. दोन्हीचा अर्थ एकच असणारा आहे. 7th question to you. Following structure represents which amino acid? A. This structure is given to you and you have to identify the amino acid which contain particularly CH2OH group. आता इथं ऑप्शन जर आपण पाहिली तर A valine, B serine, C cysteine and D is the tyrosine. General formula for amino acid is this is the change only, because this is carbonyl group, that is COH group, carbon of COH group, and next to is alpha carbon atom, and NH2 group is attached to alpha carbon atom. So this is nothing but alpha amino acid, general formula. But here R is replaced by CH2OH group. So you have to identify whether it is in valine, serine, cysteine or tyrosine. So come on, there are 20 amino acids, 10 essential and 10 non-essentials. So here serine is the correct answer. 8th question. Which among the following is the strongest ligand? Dear friends, this a what we call a spectrochemical series. लिगँडची जी काही सेरीज असणारी आहे ती तुम्हाला माहित असायला पाहिजे. म्हणजे हॅलोजन्स जे असणारे आहेत ते वीक फील्ड लिगँड्स असणारे आहेत, आणि स्ट्रॉंग फील्ड मधले CO असेल, NH3 असेल, हे तुम्हाला माहित असायला पाहिजे ती यादी, आणि मग त्यावरून तुम्ही सांगू शकता की COD इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. 9th question. In COF6 3- complex ion is given. CO3 plus uses outer d orbital on sp3d2 hybridization. This is information, clear-cut information is given to you, and with the help of this given information, the number of unpaired electrons present in complex ion is, you are asked to how many number of unpaired electrons are present in the given complex ion. So first of all, you should know that in given ion, F is a weak field ligand, so it forms high spin complex. Okay, high spin complex means there is a unpairing of electrons. म्हणजे इथं काय होतं, एक्साइटेड स्टेट मध्ये इलेक्ट्रॉन्स देखील आपल्याला किंवा हायर एनर्जी ऑर्बिटल्स मध्ये देखील इलेक्ट्रॉन प्रमोट केले जातात. यामध्ये इथं ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला सांगता येईल CO3+ आहे. म्हणजे हे सगळं सांगत असताना तुम्हाला अपेक्षित काय काय तुम्ही याचं उत्तर कसं शोधलं पाहिजे, तर कोबाल्ट इज द सेंट्रल मेटल आयन इन दिस कॉम्प्लेक्स. त्याचा एटॉमिक नंबर माहित पाहिजे आपको. एटॉमिक नंबर उसका मालूम है 27 है, और ये D3D सीरीज का ही एलिमेंट है. तो उसने एर्गॉन का इलेक्ट्रॉनिक जो कॉन्फ़िगरेशन है वो ऑलरेडी कंप्लीट किया है. सो इसके वास्ते आप इधर एर्गॉन लिखा है. सो इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन of this CO, that is the cobalt, is argon 3D7 4s2 4p0 4d0. So in this complex, oxidation state of cobalt is +3. So it loses 3 electrons, 2 electrons of 4s orbital and 1 electron from 3d orbital. So after losing 3 electrons, its
The 6 electrons are left in 3D orbitals and 4s is a 0. आता इथं s इथं दिलंय पहा sp3d2 आणि आउटर d ऑर्बिटल म्हणजे इट युजेस d ऑर्बिटल कारण 6 f ऍटम आहेत म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर 6 आहे. हा s चा 1 p चे 3 आणि d मधले 5 मधून फक्त 2च ऑर्बिटल्स वापरत येतील. आता d ऑर्बिटल कॅन अकोमोडेट मॅक्झिमम ऑफ 10 इलेक्ट्रॉन्स. त्यामुळं 10 इलेक्ट्रॉन्स होण्यासाठी किती इलेक्ट्रॉन्स इथं कमी आहेत तर ऍक्च्युअली 4 इलेक्ट्रॉन्स म्हणजे 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स त्यामध्ये असणारे आहेत. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन इज अ 4. ते कॉम्प्लेक्स मध्ये तसेच राहतात, त्यांचं पेअरिंग होत नाही ड्यू टू वीक प्रेझेन्स ऑफ वीक फील्ड लिगॅंड दॅट इज द एफ. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नेक्स्ट 10th क्वेश्चन. Which of the following complexes shows geometrical as well as optical isomerism? This is again tedious question. थोडासा ट्रिकी अवघड असा प्रश्न आहे की दोन्ही म्हणजे कॉमन आहे. जसं आपण फ्रँकेल आणि शॉर्टकी मध्ये पाहिलं अगदी तशाच पद्धतीचा आहे. म्हणजे दोन्ही आयसोमेरिझम तुम्हाला माहित असायला पाहिजे. Geometrical isomerism means is nothing but cis trans isomerism. Cis म्हणजे two similar atoms occupy adjacent positions आणि trans मध्ये two similar atoms or groups they occupy opposite positions. But geometrical isomerism जे असणार आहे they do not show optical isomerism. हे तिथं झालं. पण काही त्याच्यामध्ये असे पण असतात की दे एक्झिबिट ऑप्टिकल आयसोमेरिझम म्हणजे ते ऑप्टिकली ऍक्टिव्ह पण असणारी आहेत. मग आता ऑप्टिकल आयसोमेरिझम मध्ये काय असणार आहे तर मिरर इमेज असणार आहेत अँड दे डिफर ओनली इन देअर ऑप्टिकल रोटेशन. वन रोटेट्स द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज लाईट टू द राईट साइड सो इट इज द डी फॉर्म अँड अदर रोटेट्स टू द लेफ्ट हँड साइड दॅट इज द एल फॉर्म. म्हणजे हे तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर पटकन याचं चित्र यायला पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर ही एक्झाम्पल्स पाहिल्यानंतर लक्षात यायला पाहिजे की जॉमेट्रिकल कुठले असणारे आहेत आणि तोच पुन्हा ऑप्टिकल आयसोमेरिझम दाखवू शकतो का. म्हणजे हे इतकं फास्ट तुम्हाला सांगता येणं अपेक्षित आहे आणि तुमची गती वाढावी, तुमचं थिंकिंग वाढलं पाहिजे आणि त्या दिशेनं तुम्ही विचार करावा म्हणून हा प्रश्न आहे आणि यावर विचारलं जाऊ शकतं मित्रांनो. म्हणजे इथं पहिली जी 2 एक्झाम्पल्स असणारी आहेत दे शो ओनली geometrical isomerism, they do not show optical isomerism. D is the option which shows optical isomerism but do not show geometrical isomerism. So this one is the C is the correct answer option. इथं बघा हे स्ट्रक्चर्स मी मुद्दाम काढलेत. cis and trans PTEN that is ethylene diamine Cl2. म्हणजे इथं हे जे असणार आहे ते cis two similar atoms on adjacent position and two in opposite position trans. परंतु जो सिस असणारा आहे तो मात्र ऑप्टिकली ऍक्टिव्ह आहे आणि त्यामुळे त्याचा एल फॉर्म देखील आपल्याला इथं पाहायला मिळतो. म्हणजे याच्या अपोजिट मिरर इमेज इथं आपल्याला पाहायला मिळते पहा आणि त्यामुळं हा डी फॉर्म आहे तर हा एल फॉर्म असणार आहे. म्हणजे PTEN2Cl2 2 plus ion. This is the complex of coordination compound exhibits geometrical as well as optical isomerism. Which of the following does not obey EAN rule, that is effective atomic number rule. म्हणजे इफेक्टिव्ह atomic number rule तुम्हाला पटकन कळायला पाहिजे की is equal to Z, that is the atomic number of central metal ion, minus X, that is the number of electrons lost by central metal ion, and plus Y, that is nothing but the number of ligands, म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स डोनेटेड बाय लिगॅंड्स असं आपण म्हणजे हा जर फॉर्म्युला तुम्हाला माहित असेल आणि EN मध्ये महत्वाचं काय असणार आहे तर जे इनर्ट गॅस एलिमेंट्स असणार आहेत विशेषतः एर्गॉन असेल, क्रिप्टॉन असेल किंवा झिनॉन असणार. एर्गॉन 18 तुम्हाला माहित पाहिजे. त्यानंतर क्रिप्टॉन काय असणार आहे 36 असणार आहे
आणि झिनॉनचा विचार जर केला तर ॲटॉमिक नंबर किती असणार आहे 54. म्हणजे ही जी काही इनर्ट गॅस एलिमेंट्स असणार आहे दे आर हॅव्हिंग स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. त्यामुळं प्रत्येकाच्या बाबतीमध्ये प्रत्येक ॲटम जो असणारा आहे तो ट्रायज टू अटेंड द स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बाय लुझिंग ऑर गेनिंग इलेक्ट्रॉन्स ऑर ऑल्सो शेअरिंग इलेक्ट्रॉन. म्हणजे इथं हे सगळं आपल्याला माहीत असायला पाहिजे आणि त्यावरनं मग तुम्हाला सांगता यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर यू शुड नो द ॲटॉमिक नंबर्स ऑफ दी मेटल्स, डी ब्लॉक एलिमेंट्स माहीत पाहिजेत. आयर्न जो असणार आहे तो 26, क्रोमियम 24, कोबाल्ट 27. आणि यामध्ये जर कॅल्क्युलेट आपण करत गेलो तर दिस इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. याचा आन्सर जे येत आहे ते 35 येतं, कारण 26 हे याचं काय असणार आहे ॲटॉमिक नंबर आहे, 3 इलेक्ट्रॉन्स दिलेत आणि सीएन काय असणार आहे 2 इंटू 2 इंटू 6 सो 12. म्हणजे या पद्धतीने कॅल्क्युलेट केलं तर टोटल कम्स 35. एक न कमी आहे, त्यामुळं दिस इज द कॉम्प्लेक्स आयन विच डज नॉट ओबे EAN रूल. 12th question to you. Which one of the following compounds is more acidic? A, आता हा जो अर्थोक्रिसॉल दिलाय बी ClCH2CH2OH, त्यानंतर फिनॉल दिलाय आणि त्यानंतर अर्थोनायट्रोफिनॉल दिलेला आहे. आता यामध्ये आपणाला मोर ऍसिडिक त्याने विचारलेला आहे. यावर प्रश्न हमखास असतो पहा कुठंतरी. मग कार्बोक्सिलिक कुठेही असेल, ऍसिडिक नेचर असेल किंवा बेसिक नेचर विचारलं जातं त्यावेळेस काय लक्षात ठेवायचं याच्या बाबतीमध्ये एकच शॉर्ट मध्ये सांगतो तुम्हाला. दिस इज द OH बॉन्ड. मोर ऍसिडिक याचा अर्थ त्यामधून H+ आयन हा आपल्याला मिळायला पाहिजे. सपोज दिस इज द OH बॉन्ड and if electron donating group is attached to this OH bond, so it releases the electrons to oxygen atom. So this oxygen atom becomes electron rich. Already it has a 2 lone pairs, so already it is electron rich. पण बंदा क्या करता है कि खुद को इलेक्ट्रॉन्स देने वाला है, EDG, electron donating group increases the electron density on oxygen atom. आणि त्यामुळं इलेक्ट्रॉनची घनता त्यावर इतकी वाढते की इट बिकम्स मोर इलेक्ट्रॉन रिच. त्यामुळं त्याला हायड्रोजन कडून इलेक्ट्रॉन खेचून घेण्याची गरज नाहीये आणि त्यामुळं तो जो बॉन्ड असणार आहे दॅट बॉन्ड तो वीक होत नाहीये. त्यामुळे तिथं H+ रिलीज होत नाही. हा एक शोध तुम्हाला, म्हणजे ज्यावेळी इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल त्यावेळेस OH बॉन्ड हा ब्रेक होत नाहीये. पण जर दुसरी पॉसिबिलिटी आपण अशी विचारात घेतली की इफ इलेक्ट्रॉन withdrawing group is attached, then it withdraws electrons from oxygen atom. म्हणजे हे सगळे इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत इकडं खेचले जाणार आहेत. त्यामुळे ऑक्सिजन विच इज इलेक्ट्रॉन रिच सेंटर इट बिकम्स इलेक्ट्रॉन डेफिशियंट बिकॉज इलेक्ट्रॉन्स आर शिफ्टेड टुवर्ड्स द इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग ग्रुप, सो इट बिकम्स अनस्टेबल. म्हणजे याच्याकडचे सगळे इलेक्ट्रॉन जर काढून घेतले जात असतील तर त्याची अस्थिरता वाढते, कारण तो कायम इलेक्ट्रॉन रिच आहे आणि त्यामुळं त्याची श्रीमंती त्याच्या इलेक्ट्रॉन्स मध्ये असल्यामुळं तो कमी झाला की इट बिकम्स अनस्टेबल. तो इसके वास्ते वो क्या करता है, जो इलेक्ट्रॉन पेयर ऑक्सीजन और हाइड्रोजन के बीच में जो यूज किए वो इलेक्ट्रॉन पेयर खुद की तरफ खींचता है. तो दिस इलेक्ट्रॉन पेयर is shifted towards the more electronegative atom oxygen. So automatically the hydrogen becomes electron deficient. So this bond becomes weak and finally breaks to give free H+ ion. Now you have to identify here what is asked. You have to identify the more acidic compound from the given options.
So you have to find out the electron withdrawing group in the given compound. आता ते पाहणं फार गरजेचं. इथं मिथाइल ग्रुप इज अ इलेक्ट्रॉन रिलीजिंग और इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप, त्यामुळे हे आन्सर येऊ शकणार नाही. आता नाउ दिस ऑब्झर्व दिस कंपाउंड. इथं फर्स्ट कार्बन, दिस इज द सेकंड कार्बन. नो डाउट दिस Cl is a electron withdrawing group, but it is away from OH group. आणि त्यामुळं इथं दोन कार्बन ऍटम किंवा एक कार्बन ऍटम मध्ये आहे, त्यामुळं इतकी ताकद कमी होत नाही, म्हणजे तेवढी ताकद लागत नाही की जेणेकरून ऑक्सिजन कडे असणारी इलेक्ट्रॉन पेअर स्वतःकडे खेचेल, आणि त्यामुळे OH बॉन्ड हा इथं ब्रेक होत नाही. ते पण हे पण आन्सर नाही. इथं फिनॉलच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहित आहे, म्हणजे या दोन्हीमध्येच आता तुलना आपल्याला करायची आहे. म्हणजे इट इज अ वीक ऍसिड, फिनॉल इज अ वीक ऍसिड म्हणतो, पण इन दिस केस NO2 group is a electron withdrawing group because nitrogen has a positive charge, so it withdraws electrons away from benzene ring, and automatically the electron density on oxygen atom decreases. म्हणजे ऑक्सिजन वरची इलेक्ट्रॉन डेन्सिटी कमी करा म्हणजे OH बॉन्ड ब्रेक होईल. ऑक्सिजन वरची इलेक्ट्रॉन डेन्सिटी वाढवा म्हणजे OH बॉन्ड हा ब्रेक होणार नाही. दिस इज द सिंपल कन्सेप्ट. बस इतकं तुम्हाला माहित असेल तर काही अडचण येणार नाही. त्यामुळे इथं काय होणार आहे की हा OH बॉन्ड लगेच ब्रेक होऊ शकेल याच्या तुलनेत. त्यामुळं मोर ऍसिडिक, या दोघांच्या मध्येच फक्त तुलना होऊ शकते, तर मोर ऍसिडिक इज अ orthonitrophenol because NO2 is electron withdrawing group. 13th question. When vapors of ethanol are passed over heated copper at 573 Kelvin, the product form is A. ethylene दिलाय, B. acetaldehyde, C. acetic acid, and D is a methyl alcohol. This is the structure of ethanol. So this ethanol vapors when passed over copper at 573 Kelvin, it undergoes a dehydrogenation. The hydrogen attached to oxygen and other hydrogen atom combines to form H2. So there is a formation of CS3. Here formation of C double bond OH, that is the acetaldehyde, मीन्स अल्डेहाइड ग्रुप तयार होतो. त्यामुळं कोणता ऑप्शन करेक्ट असणार आहे यामध्ये? बी इज द करेक्ट आन्सर, ऑप्शन. 14th question. Identify the product of the following reaction. You are given this reaction and reagent and ask the product of the reaction. Correct product कोणता असणारा आहे? तर यामध्ये आता काय दिलंय पहा, CH3 CH डबल बॉन्ड CH CH2 C ट्रिपल बॉन्ड N, and this is nothing but a dibel H. You know Stephen's reduction reaction in which C triple bond N is reduced to CHO group, and the reducing agent used in Stephen's reduction is a tin in hydrochloric acid. The reaction proceeds via imine hydrochloride formation, and the intermediate on hydrolysis gives the final product, that is aldehyde and ammonium chloride. This is the reaction, but alternative reducing reagent is a dibel H, that is diisobutyl aluminum hydride. H is separate here because this reducing agent gives a H for the reduction, and second step is a hydrolysis. So you have to find out here the correct option. What happens in this reaction? Whether the carbon-carbon double bond and C triple bond and both bonds, double and triple bonds, get reduced, or one bond remains as it is and second bond remains, second undergoes reduction. So this is the clear cut. Dibel H acts as a reducing agent. It has a large structure and it reduces only C triple bond N, this C triple bond N group to aldehyde group, but it prevents the C double bond C. Also C triple bond C, if it is present in the given structure, it is also protected by dibel H.
दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि मग यामध्ये काय होतं, अनदर रोल ऑफ दिस डायबल एच इज दॅट इन द रिएक्शन अल्डेहाइड ग्रुप इज फॉर्म. मग त्याचं रिडक्शन केलं तर पुन्हा अल्कोहोल मध्ये रूपांतर होईल, बट इट प्रिव्हेंट्स द फर्दर रिडक्शन ऑफ अल्डेहाइड टू अल्कोहोल. म्हणजे हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन की सी double bond C, this double bond is a protected, but C triple bond N is reduced to aldehyde. Now select the correct answer option. I think B is the correct answer option. काय आहे बघा, B is the correct answer option. And this is the last question of this video. Dear friends, with this explanation, I am going to stop here. Question number 15. I think अगर आपको इसका सही आंसर मालूम है तो आप कमेंट बॉक्स में डालिए. मैं इसका आंसर क्या है ये नहीं बताने वाला, बिकॉज एग्जामिनेशन इज गोइंग ऑन. सो आपको इसका सही आंसर मालूम होना चाहिए. इधर मैंने ये पावर पॉइंट पर सब कुछ लिखा है, लेकिन आपको मैं दिखाने वाला नहीं हूं. लेकिन आई एक्सपेक्ट आंसर फ्रॉम यू. सो दिस इज द लास्ट क्वेश्चन. फॉर एग्जाम्पल, यू सपोज दिस इज brain teasing question, और you have to use your brain power. जितना आपका अब तक स्टडी हो गया ना, उसका सही इस्तेमाल करके आप इसका सही आंसर मेरे को बताओ कमेंट बॉक्स में. चलेगा? ठीक है. आई विल स्टॉप हियर. थैंक्स फॉर वॉचिंग दिस वीडियो.